अमरावती युवा स्वाभिमानी कार्यकर्त राड़ा के बजाज फायनान्स कंपनी कार्यालय की तोड़फोड़ के लिए। चार महिन्यांपासून कोरोनामुळे रोजगार नाही, दोन वेळेस जेवणासाठी गोरगरिबांना संघर्ष करावा लागतोय। यात कर्ज म्हणून काढलेले पैसे भरण्यास सातत्याने तगादा लावला जात असल्यानं अमरावतीत आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बजाज फायनान्सच्या कंपनीच्या करात, त्यामुळं अमरावती युवा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी जयस्तंभ चौक इथल्या बजाज फायनान्स कंपनीच्या कार्यालयाची तोडफोड केली। कार्यालयात जोरदार घोषणाबाजी करत इथल्या एका कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली। कर्जाच्या वसुलीसाठी फायनान्स कंपनीचा ग्राहकांना तगादा होता, कारण लॉकडाऊनमुळे लोकांच्या हाताला काम नसल्यानं ग्राहकांची फायनान्स कंपनीचे हप्ते भरायला वेळ होत होता, तर जबरीनं वसुली केली जात होती, त्यामुळं युवा स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार राडा कार्यालयात केला आणि कार्यालयातील खुर्च्या कॉम्प्युटरची तोडफोड करण्यात आली, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडाला होता। सर्व नागरिक त्रस्त आहेत आणि गेल्या चार महिन्यापासून लघु उद्योग, गृह उद्योग, हातमजुरी करणारे, हातावर पोट असणारे आणि श्रमजीवी यांचा रोजगार ठप्प असल्यामुळे त्यांना कुठली आवक नाही, अशा परिस्थितीत आपल्या कुटुंबाचं पालन पोषण कसं करावं हा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर टाकला असताना काही फायनान्स कंपन्या या पठाणी वसुली करण्याच्या पद्धतीने या गोरगरिबांवर अत्याचार करत आहेत। महिला असतील, बचत गट असतील, सामान्य नागरिक असतील, श्रमजीवी असतील, रोजगार करणारे असतील, त्यांच्या घरी जाऊन त्यांना धमकवण्यात येत आहे, वस्तू उचलण्याची धमकी देण्यात येते, त्यांना धमकावून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याचा पठाणी प्रकार सुरू आहे। याबाबतच्या अनेक तक्रारी युवा स्वाभिमानचे निलेश भेंडे, पराग चिमोटे यांच्याकडे आल्या असता माननीय आमदार रघु राणा यांच्या निर्देशानुसार, माननीय खासदार सौनोलित राणा यांच्या निर्देशानुसार आज यांनी बजाज फायनान्सच्या ऑफिसमध्ये मॅनेजरशी चर्चा करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी लोक आले, परंतु या ठिकाणी जबाबदार कोणी उपस्थित नाही आणि जे आहेत त्यांनी आपली मगरुरी दाखवत यावर चर्चा करण्याच्या सौजन्य दाखवता युवा स्वाभिमानच्या पदाधिकाऱ्यांना धमकवले आणि जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली। या सगळ्या याला बळी न पडता युवा स्वाभिमान या ठिकाणी रोखोक इशारा देत आहे की बजाज फायनान्स असो किंवा इतर कुठलाही फायनान्स असो, यांनी जर गोरगरिबांची खेळण्याचा प्रकार चालवला तर युवा स्वाभिमान पार्टी कदापि सहन करणार नाही आणि जोपर्यंत कोरोना लॉकडाऊन पूर्णपणे खतम होत नाही आणि गोरगरिबांना त्यांच्या रोजगाराचं पुरेसं साधन उपलब्ध होत नाही तोपर्यंत कंपन्यांनी त्यांची वसुली करू नये अशी मागणी युवा स्वाभिमानच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली आहे। इतप्पर जर कंपन्या जर मजुरी करत असेल, मुजोरी करत असेल, तर युवा स्वाभिमान याहीपेक्षा तीव्र झटका द्यायला सक्षम आहे आणि ते द्यायला आम्ही मागं पुढे पाहणार नाही असा इशारा या युवा स्वाभिमानच्या वतीने देत आहे। या ठिकाणी आमचे आम्हाला कॉल आले, 5-7 कॉल आले, कुठल्याही टायमिंगवर कॉल करतात, म्हणतात EMI भरा। आम्ही म्हटलं सर आपल्याकडे EMI भरायला पैसे नाही आहे, ते बोलले तुम्ही काही करून ऍडजस्ट करून मॅडम काहीतरी EMI भरा। काहीच नाही सर, आमची खाप्यायची सोय नाही म्हटलं, आम्ही तुमची EMI कुठेच भरणार आहे म्हटलं। त्याच्यात म्हणते आम्हाला तुम्ही EMI ने भरली तुम्हाला पेनॉल्टी लागेल। त्याच्यानंतर त्यांनी एक ऍप्लिकेशन काढलेली आहे ऑनलाईन फॉर्म भरायचे, ते मार्च महिन्यातच काढले, पण आम्हाला माहिती नव्हतं की ऑनलाईन फॉर्म तो भरून आपल्याला EMI ची सूट मिळेल म्हणून। आम्हाला नंतर माहीत पडली आणि ते घरी आले त्या दिवशी आम्हाला माहीत पडली की आम्हाला ते ऑफिसमधून जाऊन तो फॉर्म फिलअप करायचा आहे म्हणून, त्याच्यात आम्हाला आणखीन पुढच्या महिन्याची सूट भेटणार ना। लॉकडाऊनच्या काळात आम्हाला ते पैसे मागतात, आमची खाची सोय नाही, त्यांना लाज वाटायला पाहिजे की आम्हाला ते कसे कॉल करावे आणि रात्री 8:30 वेळ असते 5 वाजेपर्यंत। आम्ही काही कामानिमित्त ऑफिसला गेलो तर आम्हाला म्हणते वेळ संपली, किंवा 5:15 गेलो तर वेळ संपली, मग तुम्ही 8:30 आमच्या घरी येतात, हे तुमचं कुठलं नियम आहे? हे नियम सांगा ना मग मला, आमचे खा प्यायचे वाक्य तुम्ही देता का 2 पैसे आम्हाला? तुम्ही EMI फोन करत आहे, EMI साठी तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की आम्हाला फोन कसे काय मागत आहे? आम्ही हातमजुरी आले, प्रायव्हेट जॉब करणारे, आम्हाला जॉब नाही, आम्ही दररोज जॉबसाठी भटकून आलो, 1-1 रुपयासाठी आम्ही भटकून आलो, आम्हाला कोणी देत आहे काय? नाही देत आहे, मग तुम्ही कसे काय EMI साठी आम्हाला कॉल करत आहे? हे तुम्हाला समजायला पाहिजे की गरिबांना कसं कॉल करावा। आतापर्यंत तर आम्ही एकही EMI पेंडिंग नाही ठेवली, मग आज लॉकडाऊनच्या काळात आमची EMI पेंडिंग राहत आहे तर काही कारणं नुसतंच राहत असेल ना। आम्हाला जॉब नाही म्हणूनच आम्ही EMI ने भरत आहे, आम्हाला का हाऊस नाही आमचं सिव्हिल खराब करायचं? आम्ही आमचं स्वतःचं सिव्हिल तर आम्ही स्वतःहून खराब करणारच नाही, आम्ही काही ऍडजस्ट करू पण आमचं EMI आम्ही वेळेवर भरू। तुमचं नाव काय? निलोफर अनिसुद्दीन कालची।